कुठे आलो, आम्ही होतो कुठे आणि कुठल्या ठिकाणी पोहोचलो असं त्यांना प्रश्न पडला दोघांना पण. नाही समजलं फोन करा. तर वाघ्याची पहिली आंघोळ झालेली आहे मुंबईला आल्यानंतर. शेरू यांच्याजवळ कुणाला ठेवलेलं आहे. नमस्कार ताईनो. आता ही जी तुम्ही क्लिप बघताय ती शुक्रवार रात्रीची क्लिप आहे. म्हणजे आम्ही मुंबईला पोचलो ना त्याच्यानंतर उशिरा शूट केलेले आहे. म्हणजे रात्री उशिरा 10:30-11च्या दरम्यान कुणालची आत्या म्हणजे बघा भोप्या आहे ना, भोप्याची मम्मी म्हणजे कुणालच्या बाबांची बहीण, सख्खी बहीण, हां, त्या आल्या होत्या जेवण घेऊन. कारण रात्रीकीने बराच उशीर झाला आम्हाला घरी पोचेपर्यंत आणि म्हटलं जेवणाचं वर कसं होणार, त्याच्यामुळे त्या घेऊन आल्या होत्या जेवण. आणि भाग्याशरू खुश होते कारण त्यांच्या आत्याला ते दोघंजणं बरोबर ओळखतात. म्हणजे मे महिन्यामध्ये त्या येऊन गेल्या होत्या त्यावेळेस त्यांची ओळख झाली होती. आणि त्या ज्या जेवण घेऊन आल्या होत्या चपात्या वगैरे, तर श्रद्धा आहे ना त्यांना बरं होती आणि दोघं अगदी आवडीने खात होते. त्यांचं खाऊन झालं होतं. त्यांच्यासाठी पेडिग्री मी आणली होती येतेवेळी, पण तरी पण पुन्हा ते जेवत होते. आणि अजून पण बरीचशी माणसं आपल्याला भेटायला आली होती म्हणजे कुणालच्या बाबांना. तर हे कुणालच्या बाबांचे सख्खे चुलत काका आहेत आणि त्यांचा भाऊ म्हणजे चुलत भाऊ हा बघा, हा नितीन आहे आमचा. आणि फर्निचरचं काम जे आहे ना ते यांनी केलेलं आहे. म्हणजे तो काय म्हणतात त्याला, आर्किटेक्ट नाही म्हणतात, काय इंटिरियर डेकोरेटर बघा असं जसं करतात ना ते त्यांनी कोर्स केलेला आहे आणि छान प्रकारे काम करतो तो. आणि हे त्यांनी आपल्या घराचं काम केलेलं आहे. अजून पण थोडंसं काम की नाही बाकी आहे करायचं, पण ते सगळं आमचं चालू होतं की कशा पद्धतीने केलेलं आहे काय ते सगळं कुणालच्या बाबांना दाखवत होते. तर आम्ही मात्र बेडरूममध्ये बसलो होतो. म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही भेटलो होतो, त्याच्यामुळे आमच्या पण अशा गप्पा चालू होत्या. आणि मला वाटतं काहीतरी 11:30 वाजले होते तरी पण सर्वजण आम्हाला भेटायला आले. म्हणजे आम्ही आलो हे त्यांना माहिती पडलं तसे लगेच सर्वजण आले. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि अजून एक गोष्ट मी तुमच्या शेअर करते की आता बॅकग्राऊंडला बघा म्हणजे व्हॉइस ओव्हर मला आता करावंच लागणार आहे. माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे. इतका आवाज असतो की मी काही करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे मी म्हणजे सॉरी म्हणते सगळ्यांना. हे बघा हे आपल्या घराच्या बाहेरचं दृश्य, मुंबईचं दृश्य, मुंबईचं बिल्डिंगी झाडं असं सगळं. कधीचे उठलोय पण म्हटलं करायचं काय उठून, त्याच्यामुळे बसून होतो मग. आणि ह्या दोघांची रिॲक्शन बघा वाघ्या शेरूची. आता रात्री अंधार होता त्याच्यामुळे त्यांना असं काही वाटलं नाही. आणि आत्ता बघा हे बघा, हे बघा बाबू काय आहे, त्याला सगळं आता दिसतंय ना क्लिअर. हां, त्याच्यामुळे ते आता थोडेसे कावरे झालेत. विचार करतात की आपण कुठे आलो आहे. बाबू कुठे आलं बेटा, ये. हां, थोडं सगळं चेंज दिसतंय ना. हा बघा सकाळी उठलं का रानात भटकायची सवय. ये बाबा ये जर गे जर रात्री मस्त छानपैकी झोपले होते. आता थोडंसं त्यांना सांभाळायला लागणार आहे मला. हां, नवीन आहे ना, 1-2 दिवस जरा. हां, तर आता बोलतात कुठे आलो, आम्ही होतो कुठे आणि कुठल्या ठिकाणी पोचलो असं त्यांना प्रश्न पडला दोघांना पण. दोघंजणं मगापासून ना सगळीकडं असं निरीक्षण चाललं त्यांचं. बघा कान बघा कसे उभे राहिलेत. बाग्या गाड्यांचे आवाज येतात. बाबू आपण कुठे आलो, नवीन जागा आहे ना. हां चला या. तर थोडंसं त्यांना जरा लाडीगोडी करते, रिलॅक्स त्यांना. शेरू बघा, शेरूचे डोळे बघा काय आहे, गाड्या आहेत त्या बघ, गाड्या आहेत त्या. आपल्याला झाडं बघायची सवय ना. अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत आमच्या घराच्या समोरच. मुंबईला आलो ना आपण बाबू. आपण आता गावी नाही, मुंबईमध्ये आहे बेटा. कुठे आलो पाणी पे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. मुंबईमधला पहिला दिवस
तर आता तुमच्या कमेंट्सबद्दल थोडंसं बोलते. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आहेत की ताई तुम्ही मुंबईमध्ये कुठे राहणार. तर हे बघा, हे आमचं घर, हे आमचं सासूबाईंचं घर आहे म्हणजेच माझं सासर आहे. आणि SRAमध्ये आमची चाळ बघा तुटली होती ना, ही आत्ता बिल्डिंग तयार झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी ना मागच्या व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे, पण नवीन बघा चॅनलवरती सबस्क्रायबर येतात तेव्हा त्यांना काय माहिती नसतं, त्याच्यामुळे एवढं थोडंसं शेअर करते तुमच्याशी. आणि आत्ता म्हणजे हे बघा, हे सामान वगैरे पण आम्ही काय लावलेलं नाही आहे. काल पण तुम्हाला मी सांगितलं की सामान शिफ्ट करायचं, तर आजपासून ती सुरुवात होणार आहे थोडं थोडं. सगळ्यात आधी किचनचं सगळं सामान आणायचं, नंतरला मग बाकीचं सगळं जे काही, कारण किचनचं सामान नाही आहे त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे. तुम्हाला तर कुणालचे बाबा दाखवते. ते मगाशी गेले होते बाहेर. आज नाश्ता वगैरे आम्ही ना बाहेरून आणून खाल्ला, ऑप्शन नाही, काय करणार काय. हे असं छोटंसं आहे घर, तुम्हाला मी दाखवीन ना, होम करून दाखवीन मी. हे बघ बसले तिथे, ते सगळं फर्निचरचं सामान आहे ना, ते सगळं साफ करायचं. कुणाला आता आंघोळ करून आलंय, त्याला पण बाहेर जायचं आणि असं अजून सगळी अडचण आहे. चला आता ह्याचं पुढचं शेड्यूल काय मला अजून काय माहीत नाही, अजून काही ठरवलं नाही. सगळं जिकडे जिकडे पडलेलं आहे, जसं सुचत जाईल तसं करायचं ठरवलंय. तर आता व्हॉइस ओव्हर करायला घेतलंय. मध्ये सध्या जोरदार पाऊस पडतोय, विजांचा कडकडाट होतोय, त्याच्यामुळे बॅकग्राऊंडला तुम्हाला बघा पावसाचा आवाज रेकॉर्ड होणार आहे. तर इथे मी थोडंसं कुणाच्या बाबांना बडबड करत होते, म्हणजे बघा तुम्हाला दिसते मी रागामध्ये. तर काय झालं की जेव्हा फ्लॅटची चावी मिळाली ना, तेव्हा कुणाच्या बाबा मुंबईला आले होते आणि त्यांना मी सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही जाल रूम बघायला तेव्हा तुम्ही सगळं चेक करून घ्या, म्हणजे काही कामं बघा राहून गेलेत का, काय छोटं मोठं बघा काही ना काही राहून जातं. आणि आता मी सगळं पूर्ण चेक केलं तर एक 4-5 ठिकाणी मी बघितलं की बाथरूममध्ये पाणी लिकेज आहे, परत टॉयलेट वगैरे तिथे पण थोडंफार काम बघा राहून गेलं. ते सगळं मी त्यांना दाखवलं की बघा. त्याच्यामुळे जरासं मी दोघांना पण, आमचे धीर आहेत त्यांना पण मी थोडंसं लेक्चर दिलं होतं. आणि मग दोघांनी काय केलं, त्या माणसाला बोलवलं आणि मग त्यांनी सगळं जे काय होतं ना ते थोडंफार करून दिलं. अजून पण 1-2 गोष्टी आहेत ज्या करायच्या ना बाकी आहेत. म्हणजे काय असतं की बाई माणूस असतो ना, त्यांचं लक्ष की नाही बरोबर असतं, आपल्याला त्या चुका की नाही लगेच कळतात. पण पुरुषांना थोडंसं जरा म्हणजे अवघड असतं. म्हणजे मला असं माहीत होतं की नाही काही ना काही म्हटलं राहून गेलं असेल. तर इथे तुम्हाला टॉयलेटचा दरवाजा बघा दिसतोय, तर तो बघा, तो म्हणजे टॉयलेटचा दरवाजा आहे ना तो उलटा लावलेला आहे, पुढची बाजू मागे, मागची बाजू पुढे. तर ते पण आता करून घ्यायचं आहे, तर ते येणार आहेत लवकरात लवकर करायला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सर्वजण बघा आले होते, त्याच्यामुळे वाघ्या आणि शेरूना जरा घाबरले होते. त्यांना माणसांची सवय नाही, म्हणजे जास्त माणसं बघायची सवय नाही, त्याच्यामुळे मी ना बराच वेळ त्यांच्याशी बसून होते, त्यांच्याशी जरा गप्पा गोष्टी करत होती, त्याच्यामुळे थोडीशी जरा ते रिलॅक्स होते. आता सध्या मला जितकं शक्य होईल ना तितकं मी त्यांच्यावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. अजिबात त्यांना मी एकटं सोडत नाही. आणि थोड्या वेळानंतर भोपळा आला होता, म्हणजे गावावरून येताना ना आपण जे काही आणलं होतं ना फळ फ्रूट वगैरे, ते अशा ना एक 3-4 ठिकाणी म्हणजे पिशव्या पार्सल म्हणून मी बांधून ठेवलं होतं आणि ते घरपोच करायचं होतं. तर त्याला सांगितलं तू ये म्हणून, आणि तो आणि कुणालचे बाबा ते घेऊन निघाले होते. आपले व्ह्युअर्स आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत जे आपल्याला जीवापाड प्रेम करतात, तर जितकं माझ्याने शक्य होईल ना, म्हणजे जे जवळपास बघा राहतात आणि मी त्यांच्यापर्यंत पोचू शकते, तर म्हणजे जसं जमेल तसं थोडंफार आहे ना मी देते, घरपोच करते. आणि आवडतं आम्हाला खूप असं बरं वाटतं की त्याला थोडंफार जे काय आपल्या बागेमधलं आहे ते आपल्या माणसांपर्यंत पोचतं, याचा आनंद ना खूप वेगळा असतो. आणि कुणाचे बाबा खूप खुश होतात त्या गोष्टीने. तर एक गोष्ट मी तुम्हाला इथे खास सांगेन, आपले एक सबस्क्रायबर आहेत गीता मेस्त्री, यांनी कुणाच्या बाबांना रक्षाबंधनच्या वेळी इकडे राखी पाठवलेली होती आणि दुसरं पण गिफ्ट त्यांनी दिलं होतं आणि तुमच्याशी मी शेअर केलं होतं. पण त्या राखीचं मोल म्हणजे त्यांना इतकं ते भरून आलं होतं ना त्यावेळेस रक्षाबंधनच्या दिवशी, त्याच्यामुळे त्यांनी ना आवर्जून मला काल सांगितलं की त्या ताईंचा फोन कर ताईंना, त्या मी त्यांच्या घरी जाणार त्यांना द्यायला. आणि ते दोघंजणं बघा भोप्या आणि दोघंजणं गेले होते त्यांना द्यायला. बघा तर आत्ता थोडीशी जरा रिलॅक्स बसते. खूप छोटी छोटी घरातले कामं ना अजून बाकी आहेत, म्हणजे बांधकाम करताना ना काही ना काही बघा राहून जातं ना, त्याच्यामुळे कामं पूर्ण करण्यासाठी ना आता आलेत काही लोक आणि ते करतात. आता काम चालू आहे तिथे बाहेर आणि बघू बाकीचं आता काय. हे बघा वाघ्या शेरू बघा, दोघांना पण झोप येते. शेरू जागा आहे, वाघ्या ना झोपलाय.
तर भाग्याची आंघोळ झाली पहिली, त्याला जरा पुसून काढायचा. हा बघा कपडा घेतला आहे आणि तिथे शेरूची आंघोळ चालू आहे. कुणालच्या बाबांना घालतात आंघोळ तेव्हा बाथरूममध्ये, भिजायला होतं ना ते बघा चालू आहे. गंदे बच्चे काले काले झालेत. त्या बाथरूममध्ये की नाही लाईट लावायची बाकी आहे, त्याच्यामुळे जरा अंधार आहे. आता लावणार आहेत ते, ह्याला जरा पुसून काढते. आणि हे बघा हे आमचे काका अजून झोपलेत, त्यांची कालची झोप अजून झालेली नाही आहे प्रवासाची. शेरा नाही वागू, हे कपडा आणला आहे पुसायला. इकडे बेटा आत्ता असे थोडेसे रिलॅक्स झाले तर दोघंजणं. तेव्हा ते काय करतात, हा बघा हा आरसा आहे ना खिडकीचा, हे बघा ह्याच्यामध्ये बघून बघून स्वतःला बघतात आणि भुकतात, हो की नाही. सगळं पहिल्यांदा बघताय ना. ह्याला पुसून काढते आत्ता. जरा असं चेहरा तरतरीत. दुपारी आमच्या आत्या आलेली ना, तेव्हा तर काय मजा झाली होती दोघांची. खाऊ वगैरे भेटला खायला, आत्या घेऊन आलेली ना वागू. चला ह्याला जरा पुसून काढते. हा ते सवय होईपर्यंत. चला 2 दिवसांनी बाहेर पडले घराच्या, जरा बाहेर चालले. येऊ हा हे खड्डा आहे. इथे ना काम अजून चालू आहे कन्स्ट्रक्शनचं. ती बघा ती समोरची आमची बिल्डिंग ही दिसते ना पिवळ्या रंगाची ती, आणि हा असा बाजूचा एरिया आहे. चला निघालो. हे बघा कुणालचे बाबा. आणि आता सकाळची वेळ आहे आणि दुसरा दिवस आहे आजचा. आमचं जे सामान आणायचं ना शिफ्टिंग करायचं आहे आजपासून, त्याच्यामुळे मी जरा चालले. वाघे आणि शेरू यांच्याजवळ कुणाला ठेवलेलं आहे. सासूबाईंना भेटायला चालले, तिकडे त्यांचं पॅकिंग चालू आहे ना, इकडे पटकन जाऊन येते. आणि थोडंसं सामान पण आम्ही आता ह्या गाडीत टाकून ना घेऊन येणार, किचनचं वगैरे थोडंसं. आता बघूया तिकडे गेल्यानंतर कसं काय केलं आहे ते माहिती पडेल. 2 दिवस भरपूर आराम केलेला आहे, त्याला बस झाला. आता सगळं टोटल चेंज झालं ना. पण आपल्या बिल्डिंगच्या इथे सगळं हेच आहे, काम चालू आहे अजून, त्याच्यामुळे सगळं चिखल वगैरे ते अजून सर्व रस्ता चिखल. काल पाऊस पडलाय, काल कुठे आता सकाळी पाऊस पडलाय, भरपूर वारा सुटलेला, विजा वगैरे पण भरपूर चमकत होत्या आणि पाऊस पण चांगला पडला सकाळी. चला जाऊया आता. चारकोपला चाललो आम्ही. हे आता कॅप्चर गाड्या अशा बघायच्या मुंबईच्या. मुंबई किती बदली झाला बघ, किती बिल्डिंग झाला, सगळं चेंज झालं ना एरिया. भरपूर एरिया. आणि हे बघा हे आमचं रेंटचं घर, जिथे माझ्या घरातले सर्व माणसं राहत होती आणि आता हा रूम खाली करायचा आहे. तर हे बघा हे असं सगळं पसारा पडलेला आहे सामानाचं. थोडंफार सामान त्यांनी पॅकिंग करून ठेवलं होतं, म्हणजे किचनचं सामान त्यांना म्हणाले होते की तुम्ही पॅकिंग करून ठेवा, बाकीचं सामान आपण थोडं थोडं करून घेऊन येऊया, कारण हा रूम खाली करायला अजून आपल्याकडे बरेचसे दिवस आहेत, त्याच्यामुळे अजिबात घाई करणार नव्हतो. तर सगळ्यात आधी मी किचन गॅस वगैरे आहे ना ते सगळं आज आम्ही पॅकिंग करून घेतलं, ते सगळं गाडीत टाकलं आणि मग तिथून निघालो होतो. तर मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. म्हणजे आता व्हॉइस ओव्हर करताना तुमच्या लक्षात आलं असेल की बराच आवाज वगैरे, आता पण मी बघते व्हॉइस ओव्हर करायला खूप प्रचंड आवाज, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करूनसुद्धा व्यवस्थित होत नाही, पण काय करू शकत नाही मी. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून माफी मागते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. बाय बाय सर्व.